नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण नव्याने घेऊन येत आहे JBL क्लिप 4 याचा रिव्ह्यू व्हिडिओ. तर याचा आज आपण रिव्ह्यू चेक करणार आहोत, याचे स्पेसिफिकेशन्स, या कशा प्रकारे वर्क करतो, काय याची प्राइसिंग वगैरे सर्व काही. तर सर्वप्रथम आपल्याला बॉक्सवरती दिसतंय ब्लूटूथ 5.1चा सपोर्ट भेटतो आहे आपल्याला याच्यामध्ये, आणि 10 आवर्स बॅटरी बॅकअप पण मिळतो आहे. सोबतच याचे काही डिटेल्स तुम्हाला या बॉक्सवरती दिसत आहे. JBL क्लिप 4 याचा रिव्ह्यू आपण करतो आहे, आणि JBL या नावातच खूप काही दडलेलं आहे. JBL हे कंपनी खूप फेमस आहे स्पीकर्ससाठी आणि साऊंड. या साईडला आपण बघू शकतात त्यांची एक टॅगलाईन आहे, डेअर टू लिसन. आता बघूया याबद्दल सर्व डिटेल्स. तर मित्रांनो, या प्रकारे फर्स्ट लुक आपण बघू शकता JBLचं क्लिप 4. बिल्ड क्वालिटी ज़बरदस्त आहे. इथे आपल्याला व्हॉल्यूम डाऊन, अप, पॉज याचे सर्व बटन समोरच दिसत आहे. प्लस इथे ब्लूटूथ बटन, पॉवर बटन. आणि या क्लिप 4ची एक खासियतच अशी आहे की याला ऑलरेडी एक क्लिप दिलेली आहे, ज्याला तुम्ही कुठेही हँग करू शकता. आपल्या बॅगला, कुठेही आपला किचनला वगैरे कुठेही हँग करून तुम्ही म्युझिकचा आनंद घेऊ शकता. आणि एक खासियत म्हणजे हा पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे. याच्या बॉक्समध्ये आपल्याला एक USB Type-C केबल मिळते, आणि फक्त क्लिप 4. आता याचं आपण साऊंड क्वालिटी टेस्ट करूया. तर याला आपण आता स्टार्ट करतोय. स्टार्ट करतानाच आपल्याला एक जो साऊंड ऐकू येतो एकदम धासू, म्हणजे एंट्री अशी होते की त्याच्या साऊंडमध्येच दम दिसतोय. तर बघा, आपण टेस्ट करूया आता त्याला. त्याप्रमाणे याची साऊंड क्वालिटी आपण टेस्ट केलेली आहे. आणि शेवटी प्राइसिंग, तर हा मित्रांनो मला ऑफलाईन प्राइसिंगमध्ये मिळालेला आहे 4,299 रुपयाला. आणि ऑनलाईन तुम्ही प्राईस चेक करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेलेच आहे. याचप्रमाणे नवीन नवीन रिव्ह्यू व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.